जमलेल्या सर्व मित्रांचं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक असं स्वागत. अरे कसं आहे माहिती का, याला म्हणतात AK-47 सिरीज. जो करतो सगळ्यांना गोल त्याला म्हणतात पुणेवाला AK-47 आहे. कोणाचं बॅच होणार पाऊसेट गायकवाडी शिवगणेश मित्र मंडळी RR हंटर ग्रुप DJ Rufasi. अरे चल्ली सांगते तुला हो बाजूला बोलू नको वाईट. सांगते तुला हो बाजूला बोलू नको वाईट. मला बोलू नको वाईट. SR कुणी बी काही बी म्हणू दे माझ्या नावात